तू तरी करून दाखव बरं मला अनाउन्समेंट. दाखव. बघ. हा. शिक. नीट दाखव. हा. नीट शिकव बर का मला. कारण काय आहे, नीट शिकवल्याशिवाय मला काही करता येत नाही ना. काय झालं? का थांबला? कर कर. काय झालं? का थांबला? कर कर. काय झालं? काय सारखं सारखं थांबतो रे? कर कर. नीट शिकवा मला. शिकवता येतं ना तुला? का मी तुला शिकवू कसं शिकवायचं ते? कसं शिकवायचं ते तू माझ्याकडनं शिकन, मग मला अनाउन्समेंट शिकव. कसं शिकवायचं ते मी मागच शिकलो, ते मी तुला शिकवतो. कसं शिकवायचं ते मी मागच शिकलो, ते मी तुला शिकवतो. ते शिकल्यावर तू मला अनाउन्समेंट शिकव, ती मी शिकीन. कसं आहे माहिती का? आधी शिकायला शिकायचं, मग शिकायचं, मग शिकवायला शिकायचं, शिकवायचं, मग शिकवायला शिकवायचं. शिकला? अरे गप.